मॉर्निंग यूट्यूब फॅमिली. आज ब्लॉग बनवायचं निमित्त म्हणजे अगस्ती महाराजांचा बड्डे आहे आज, त्यामुळे आज आम्ही ब्लॉग बनवत आहोत. A few moments later. अभी मैं जा रहा हूँ अभी खारगांव में. वो सुबह भी बोला था आपको कि हमारे दोस्त का बर्थडे है, मतलब अगस्ती महाराज का बर्थडे है अभी, उसके इधर जा रहे हैं अभी. तो लेट्स गो जाएंगे. Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. डेंजर. आर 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 नाही, अगस्तीच्या बड्डेला बघा किती पब्लिक जमली. अरे इड्या, ए कुठे चालला तू? तुझ्या बड्डेला आवडी जाणं आल्या ना, बघ तुझ्या बड्डेला आल्या ना. बाईच्या बड्डेला आले ना सगळे इकडं. याला दाखला मी नाही आता. नको बघू, तू नको बघू एरिया, नाही ते घालशील गाडी. बोला जरा ते. अरे एरिया, हे बाईचा बड्डे आहे, त्याला शुभेच्छा काही दे. हा ए जांभळ. But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me? Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. With you I don't ever feel calm. I can feel the sweat inside my palms. Play with me like cats and a string. You don't understand the pain it brings. You don't ever wanna give me wings. दलिद्रांनी बोट ठेवून बुऱ्याला नाला पाहिजे होता. मला हे म्हटले बड्डे माझा आहे. बड्डे माझा हे बघ, मला हे बड्डे आताच सांगते होता. याला कोणी येणार काय माहिती. इसको किसने लाया?
याला विचारला ए दोघं दांडी दे उभा नाही ए पहिला जाऊ नको गाडी बस ये हम इधर लपके हैं और ये जाने की वाट बघत आहे आम्ही. ही बघा हिच्या बच्चे आचार्य गेली आपल्या बघत नाही. डेंजर अरे कॅमेरा ठोकू नको हो. बाबा यो खोलील आता होरील वाटतं आता आता वाद येतो सगळ्या काही. हा राम राम. ब्लॉगर हे सौरभ जोशी स्टँड का दरवाजा लाईट आहे. पहिला पार्टी दिली काही नको पैसे कसले हा एक कर झालं भाई. अरे तिकडे लाव ना सामने तिकडे. व्हिडिओ चालूच आहे. लागला हॅपी बर्थडे सारे बोलो हैप्पी बर्थडे हैप्पी बर्थडे हैप्पी बर्थडे हैप्पी बर्थडे हैप्पी बर्थडे. चला घरी. या काय चला घरी. बाबा तुफान आपली यारी जगात हाय लय भारी.
इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय आमची पावर हाय, धणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय. हो अपनी यारी जैसे नुक्कड़ की चाय करारी. आपली यारी जैसे मर्सिडीज आणि फरारी. बॉन्ड आपला सॉलिड हाय, ग्रुप आपला ट्रेंडिंग हाय. दोस्ती आपली तुटणार नाय, सुपर हिट ही फ्रेंडशिप हाय. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.